151 बेलापुर विधानसभा क्षेत्र के निर्दलीय उम्मीदवार विजय नाटा का नेहरू शिवाजी नगर रमेश मेटल गांधीनगर विशाल कौरी में भव्य स्वागत किया गया। इस अवसर पर बड़ी संख्या में कार्यकर्ताओं ने तुर्बेनाका पर विजय नाटा का स्वागत किया और वंशवाद को उखाड़ फेंकने और नवी मुंबई शहर के विकास के लिए विजय नाटा को भारी मतों से जिताने का संकल्प भी लिया। विजय नाटा का उरण फाटा में जैन बंधुओं ने स्वागत किया और अपना जन समर्थन बड़े ही जोश के साथ प्रदर्शित किया। विजय नाटा उस स्थान पर उपस्थित थे जहां भाषिक मेला आयोजित किया गया और उन्होंने हिंदी भाषी भाइयों को संबोधित करते हुए कहा कि इन चार दिनों में जो भी आपने मेरे लिए किया है उनको उन्होंने विश्वास दिलाया है कि आप मुझे थोड़ा सा समय दीजिए और उनको आश्वासन दिया कि मैं अगले 5 वर्षों में नवी मुंबई का जरूर ही विकास करूंगा। आज या ठिकाणी हिंदी भाषिक मंचच्या वतीने हिंदी भाषिक लोकांसाठी या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आला होता। आपल्याला कल्पना आहे की या शहरामध्ये देशातल्या महाराष्ट्राबाहेरचे 50% लोक आहेत, त्याच्यापैकी हिंदी भाषिक लोकांची संख्या ही खूप मोठी आहे आणि अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम समाजासाठी ते नेहमी देतात। माझे अनेक कार्यकर्ते याच्यामध्ये आहेत, त्यांनी या हिंदी भाषिक लोकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मला बोलवलं होतं। हजारोच्या संख्येने हिंदी भाषिक लोक या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना मी सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे, माझ्याबरोबर जे कार्यकर्ते काम करतात त्या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो। एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि या लोकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो। काय झालंय, विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे। एक जे उमेदवार आहेत या सुशिक्षित शहरामध्ये त्यांचा टिकाव लागणार नाही, दुसरे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल खंडणी आणि रिडेव्हलपमेंटमध्ये अडथळा करणारा उमेदवार, घराणेशाही अशा प्रकारची टीका आहे, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे। आपण पाहता जिथे मी जातो हजारोच्या संख्येने लोक पाठिंबा देतात। मी आत्ता तुर्भ्याला गेलो होतो हनुमान नगरला, 5,000 लोक तुम्ही पाहिलं, मला गर्दीतून निघता येत नव्हतं। आत्ता जैन समाजाचे सगळे प्रतिष्ठित 400-500 लोक त्या ठिकाणी होते। आज दिवसभरामध्ये 10 कार्यक्रम झालेले, त्यामुळं हा पाठिंबा बघून लाईट बंद करणं, पाणी बंद करणं असे पोरकट प्रकार ते करतात, त्याचा फायदा आम्हालाच होतोय, त्याचा आमच्यावर काही परिणाम होणार नाही।